विठूचा गजर हरिण माका झेंडा रोड. मंदिराच्या प्रांगणात नौकायन स्पर्धा आणि वाळवंटी जपात अनोखा आविष्कार पाहता सगळ्या दरवर्षी आपल्या विठ्ठल मंदिरामध्ये साजरी केली जाते आणि सार्वजनिकांसाठी खरं म्हणजे हा खास उत्सव आहे जो राज्यस्तरीय उत्सव आपण या ठिकाणी बनवतो. त्याचं खास आकर्षण म्हणजे आपल्या ज्या लोकांनी स्पर्धा जी असते ती त्याचं खास आकर्षण आहे. त्यामुळे त्रिपुरासर वध हे पण त्याचं खास आकर्षण असते आणि जे सरंगीचे मत सोडले जाते त्याचं एक आकर्षण गोव्यामध्ये पूर्ण आहे. आणि हा टुरिझम डिपार्टमेंटच्या वतीने हा उत्सव दरवर्षी या ठिकाणी साजरा होतो. हा त्यांना सपोर्ट करतो. गोव्यातल्या वेगवेगळे सगळी लोक दरवर्षी हा उत्सव या ठिकाणी पाहायला येतात. त्यामुळे मला या उत्सवाच्या सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा आणि दरवर्षी या उत्सवाचं महत्त्व वाढत जावं.
सुदेश सगावकर हांगासर त्रिपुरारी पौर्णिमा जाता न्हू तेन्ना आमचे सगळे हेका आमची गोड आसताली पयलीं हांगासर हेजी करी पोल्यांची करी ती हे जावन मागीर करता करता कॉम्पिटिशनां जावन मागीर आतां कॉम्पिटिशन आतां राज्य स्तराचेर आतां हे पावले कॉम्पिटिशन पावलेलें आहा आतां बोटी करपाक जाता आमी करता आतां आमच्या भुरग्यांक करता आतां. Subscribe Prudent social media channel and press bell icon for latest notifications.